प्रवास करताना नेहमी काळजी घेत जा, नाहीतर अवस्था कधीतरी अशी होईल. पण यानंतर आपली कथा कशी होती, आवडली का नाही, हे मला तुम्ही इंस्टाग्रामवर सांगू शकता. आयडी आहे तेजस.स्टोरी. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल नोटिफिकेशन नक्की दाबा. अनुराग आणि त्याची पत्नी मिथाली पार्टी करून त्या मद्यधुंद अवस्थेमध्ये साधारण रात्रीचे 1:30च्या दरम्यान हे गाडीमधनं जात होते. कारची स्पीड अक्षरशः 100च्या गतीनेच त्यांनी घेतली होती. मिताली थोडीशी शुद्धीत होती, पण अनुराग बिलकुल नाही. त्याही अवस्थेत मिताली बोलली, अनुराग जरा हळू घे रे, एवढ्या वेगवान गतीने घेऊ नको. पण अनुराग कसल्याच ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हता. सहज काही वेळात त्यांना एक पूल लागला. अनुरागने तिकडे गाडी थांबवण्याचा निर्णय घेतला. मिताली बोलली, अरे नको रे थांबवू गाडी. पण अनुराग बोलला, नाही रे, थांब जरा. अनुरागने त्याची गाडी तिथेच थांबवली आणि तो त्या गाडीमधनं खाली उतरला. तो तिकडचा निसर्गाचा आनंद घेऊ लागला. त्याला असे वाटत होते, पण अंधारात त्याला सहज काही दिसत नव्हते. त्यात त्याची अशी अवस्था, आणि खाली ती भली मोठी वाहणारी ती नदी. तो आनंद घेऊ लागला. आजूबाजूला असलेले काही दगड मारू लागला. पण सहज त्याची नजर ही थोडीच पुढे गेली नदीमधनं, आणि त्याला दिसले की त्या अंधारामधनं काहीतरी चमकत होते. स्पष्ट नजर गेली आणि त्याला दिसले की किमान एक 30 वर्षाची बाई ही तशीच उभी होती. तिचे ते केस हे अक्षरशः जमिनीला लागत होते. स्पष्ट दिसत होते की ती नक्कीच गोरी असणार. त्यात तिची ती लाल साडी, जी कोणालाही तिच्याकडे आकर्षित करेल. अनुरागला आपली ते धुंद ही चढलेली उतरू लागली, आणि तो तसाच जाऊन गाडीजवळ आला आणि मितालीला घेऊन आला आणि मितालीला दाखवलं बोट करत, ते बघ, ती तुला दिसते का? पण मिताली बोलली, कोण रे? अनुरागने तिकडे पाहिले, पण अनुरागला आश्चर्य वाटले, कारण की तिकडे आता कोणी नव्हते. पुन्हा एकदा मिताली गाडीत येऊन बसली आणि अनुराग हा पुन्हा एकदा तिकडे हा पाहू लागला, आणि पुन्हा तीच बाई तिला दिसू लागली. आणि अनुराग चिडलेल्या अवस्थेत बोलला, काय रे तू, कुठे जातेस? एवढ्या रात्रीची काय करतेस? पण एवढा लहानसा आवाज जणू तिला ऐकू गेला होता. जणू अर्ध्या किलोमीटरच्या अंतरावर देखील तिने हे शब्द ऐकले होते. आणि तिने तिची नजर ही मागच्या दिशेला टाकली आणि अनुरागकडे पाहू लागली. तिचे ते गोरे शरीर, होटाला लागलेली ती लिपस्टिक, आणि हो, ती लाल साडी. जणू अनुराग तिच्या प्रेमात पडला होता. अनुराग तिला तसाच पाहू लागला, आणि अनुराग हळूहळू करून तिच्या नजरेत नजर टाकू लागला. त्या बाईने एक हात केला आणि अनुराग जणू तिच्या वशमध्ये झाला होता. अनुराग हा त्या पुलावर उभा झाला आणि खाली उडी मारणार, पण त्या क्षणी मितालीने तिला मागे खेचले आणि मिताली ओरडू लागली, मूर्ख आहेस का तू? अरे असं का चाललंयस? आत्ता काही झालं असतं तुझा जीव गेला असता. आणि अनुराग शुद्धीमध्ये येऊ लागला आणि त्याला आठवले की तो काय करणार होता. मिताली कशीबशी त्याला गाडीजवळ घेऊन येऊ लागली. पण दारूच्या नशेत असलेला अनुराग पुन्हा एकदा तिकडे गेला आणि त्या पुलावरनं ओरडू लागला, ए, तू जी कोणी असशील ना, समोर ये, बघ, मी तुला घाबरत नाही. अनुराग तसाच गाडीमध्ये बसला. सहज त्याने गाडी चालू केली, पण अनुरागच्याच हातावर एक हात आला. मितालीचा हात समजून त्याने बाजूला पाहिले आणि त्याला आश्चर्याचा धक्का बसला, कारण की त्यांनी पाहिले की तीच बाई त्याच्या बाजूला बसून त्याला एक क्रूर हास्य देत होती. आपली नजर मागे टाकली आणि मिताली ही तशीच मागे झोपली होती. अनुराग जोरात खिंचायला, पण रागाच्या त्या अवस्थेमध्ये अनुरागने त्या बाईचा गळा दाबण्याचा निर्णय घेतला. अनुरागने तिचा गळा देखील दाबला. त्या आवाजामध्ये मितालीला जाग आली आणि मिताली रागाच्या भरात विचारू लागली,
अनुराग, अरे तुझं काय चाललंय? झेपत नाही तर एवढी पितो कशाला? आणि अनुरागनी सांगितले, ही बघ ना कशी मला त्रास देते. आणि मितालीने विचारले, कोण? इथे तर कोणीच नाहीये. अनुरागला सदमा बसला. तो तसाच गाडीमधनं उतरला. मितालीला झालेला सगळा प्रकार सांगितला आणि मिताली त्याच्यावर पाहून हसू लागली. अरे असं कुठे असतं का? भूत वगैरे काही नाहीये, चल. मिताली जाऊन गाडीमध्ये बसली. पण अनुराग त्या पुलाजवळ पाहू लागला. पण आता तिला ती बाई दिसू लागली. ती स्पष्ट तिच्याकडेच येत होती. तिचे ते पावलं हे मागच्या दिशेलाच होते, पण ती अनुरागकडेच येत होती. पण आता ती रागाच्या भरात अनुरागकडे पाहू लागली आणि अनुराग देखील शिव्या देत तिला बोलू लागला, खूप झाले तुझे, आता मी काही तुला सोडणार नाही, तुला मी मारून टाकणार. आपल्या जवळ असलेली पिस्तूल त्याने काढली आणि त्या बाईकडे धावू लागला. आणि मितालीलाही आता दिसू लागले होते की ती बाई ही त्याच्याकडेच येत होती. अनुराग धावत धावत तिच्याकडे जाऊ लागला होता, पण ती बाई ही जणू आता हवेत तरंगू लागली होती. अनुरागने हे दृश्य पाहिले आणि अनुराग तिथेच खाली बसला. अनुराग बोलला, कोण आहेस तू? कोण आहेस? पण त्या बाईचे ते किर्रपणे हसणे हे दोघांच्याही कानात जाऊ लागले. आणि ती बाई एकच बोलली, सोडणार नाही मी तुम्हाला, मारून टाकणार. क्षणभरातच ती लाल साडी पांढरी झाली. तिचे ते भले मोठे केस हे भिजले होते. तिचे शरीर तिथून पाणी येऊ लागले. जणू अशी वाटत होती की आत्ताच ती त्या पाण्यामधनं आलेली होती. आणि तिने आपले दोन्ही हात हे हवेत तरंगत अनुरागच्या दिशेने गेले. अनुरागने त्याच क्षणी आपल्या पिस्तूलमधले सगळ्या गोळ्या हे त्या बाईच्या दिशेने झाडल्या. पण आता काहीच उपयोग नव्हता, कारण ती गोळ्या हे सगळे आर पार गेले होते. अनुरागला सदमा बसला. तो तसाच उठला आणि गाडीजवळ धावू लागला. पण तिचे ते हात हे अनुरागचा पाठलाग करत होते. बघता बघता तो त्या गाडीजवळ आला. पण आता ती गाडी लॉक झाली होती. आतमधून मिताली आणि बाहेर अनुराग दोघंही गाडी उघडण्याचा प्रयत्न करत होते, पण त्याचा उपयोग होणार नव्हता. एक हात अनुरागच्या गळ्याजवळ आला आणि एकाने अनुरागचे डोके पकडले आणि क्षणभरातच अनुरागची मुंडी ही गोल ही फिरवून ती मोडून टाकली. अनुराग तसाच मितालीच्या डोळ्यात देखत खाली पडला आणि तो दरवाजा उघडला गेला. मिताली तशीच खाली आली आणि त्या बाईकडे पाहून बोलू लागली, का का केलं तसं? तू का मारलंस यांना? आणि ती बाई तशीच हसत बोलली, आता मी मुक्त झाली, आता तुम्हीच इथे थांबा. मितालीने शब्द ऐकले आणि ती तशीच जाऊन त्या गाडीमध्ये बसली आणि तिने देखील 100-120च्या गतीने आणून ती गाडी पुलाजवळच ठोकली. तिचे मुद्दामून ऍक्सिडेंट तिनेच केली. त्या रक्तबंबाळ अवस्थेत ती बाहेर आली आणि अनुरागच्या जवळ येऊन ती देखील तिथे मरण पावली. त्या बाईचा हसण्याचा आवाज हा पूर्ण त्या पुलाजवळ घुंगू लागला. क्षणभरातच तो शांत झाला. सकाळचे साधारण 4:30-5 वाजले असतील. 2 मित्र तिथून जात होते. नजर त्यांची तिकडे गेली आणि एका मित्राने सांगितले, अरे ते बघ, ते काय झालंय? पण दुसरा मित्र त्याचा बोलला, थांब, पोलिसांना सांगायला लागेल. तसंही काल अमावस्या होती, हे होणारच होते. आणि त्या मित्राने विचारले, म्हणजे? तो मुलगा सांगू लागला, अरे खूप वर्ष अगोदर इकडे एक घटना घडली होती. या पुलाच्या खालीच बांधकाम चालू असताना एक बाई आली होती आणि तिला काही लोकांनी लुटले आणि तिला तिथेच मारले. तिने श्राप दिला की जे कोणी इथून जाईल त्याला मी मारेल, पण हो, जे कोणी तिला मुद्दामून त्रास देईल अशाच लोकांना ती मारेल. बहुतेक या लोकांनी तिला त्रास दिला असणार.
म्हणूनच यांचा जीव घेतला असणार. पण ही सगळी गोष्ट अनुराग आणि मिताली ऐकत होते. ते तसेच त्या मुलाकडे धावत गेले. अरे दादा ऐक ना. पण त्या क्षणी ते त्याच्या आरपार झाले होते आणि दोघांनाही कळाले की ते कधीच मरण पावले होते आणि ते देखील आता एक आत्मा झाले होते. या पुलावरनं तुम्हाला जायला आवडेल? कथा कशी होती मला इंस्टाग्रामवर सांगू शकता. आयडी आहे तेजस डॉट स्टोरी. आणि हो, तुमचे कथा अनुभव मला तुम्ही इथे पाठवू शकता. चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल नोटिफिकेशन नक्की दाबा. भेटूया पुढील भागांमध्ये.